पुला तर सारखे भल्ला भल्ला अरे शूटिंग शॉट हे फुल्यान हे घे असे झाड तिकाड मारे शूटिंग ना पाहिजे होतो रे गाडीतून बसा रावलं गाडी ते तोंडा होईल तोंडा बस तोंडावर पडेल जा भिंत तशी पडता टोटल लॉस घरातले किती काढपाक आता उद्या काढला रे मंगला जोपा फुल काढला झाले आता सगळे बोल आता होईलच आणि लाय ना मरे असा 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 अजून तरी हा असा अजून हा माती काढणार आता त्यावर कसायट आलाय त्यावर कसायट माका उडायचे तिथं डेंजर घेणार आहे दिसाना मला उद्या पडतात आणि वडिलांनी मला वापस झाली कावळ्याच्या धंदा तुम्ही खळवायचं आवडा
करत तो राहुल गार्डनचे दिस कोण पाहिजे मी एसके फोन मारता Kami kalau boleh